सर एक सर्क्युलर येत आता की रिगार्डिंग द लॉकडाऊन कर्फ्यू कोणी म्हणलं एक सर्क्युलर ती फेक हा की सर वाढण्याची शक्यता आहे का? कारण केसेस अजून कमी झाल्या नाही आहेत तटे. न्यूज येणार ती फेक 12वीच्या परीक्षेच्या संदर्भात काय झालंय? अजून केंद्राकडला निर्णय काय घेऊ ना म्हणून आम्ही डिसिजन घेऊ ना केंद्राकडला निर्णय येऊ पाहतो. सध्याच्या परिस्थितीत तुमच्यावरचा कामाचा ताण वाढलाय, तुम्ही दिवस रात्र काम करताय, विश्रांतीची गरज आहे असं वाटतंय का? की सर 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 सकाळ आज मीटिंग असली WRDची तुमची. आज ॲग्रिकल्चरच्या बांधाच्या संदर्भात मिटिंग आशिल्ली कारण जे बांद ऑलरेडी नोटिफाईड बांद असतात ते काही डॅमो म्हणजे वर्क ऑर्डरी दिवपाचे उरलेले होते पयलीं 50-50 बीन जाताले बट ते आमी डिसिजन घेतला 90-10 हातूंतल्यान तेजे वर्क ऑर्डरी हांवें एग्रीकल्चर मिनिस्टराक इश्यू करपाक लायला जेणे करून इन द इंट्रस्ट ऑफ द एग्रीकल्चर आनी बांद जे खारें उदक भितर येवपाक जाय त्या संदर्भात. सर कंपन्सेशन खातीर द पर्सन हू डायड इन द कोविड त्याच्या खातीर तुम्ही कितें माविन गुदिन्होंनी मागणी केली की त्या 300 करोड पैकी 100 करोड द्या म्हटलं होतं त्यांनी. अजून काहीच निर्णय झाला काय सांगता. थँक्यू सर. माझी हिंदी उरली